नमस्कार मंडळी, मी प्राजक्ता. फंडोरा चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मंडळी, आजचा आपला दिवस असणार आहे ॲडव्हेंचर डे, कारण आपण चाललो आहोत कोलोरॅडोच्या ॲडव्हेंचर पार्क मध्ये आणि तिथे आपण करणार आहोत 2 स्नो ऍक्टिव्हिटीज. पहिली म्हणजे स्नो ट्युबिंग आणि दुसरी म्हणजे स्नो मोबिलिंग. स्नो ट्युबिंग म्हणजे बर्फाच्या उंच डोंगरावरनं एका प्लॅस्टिकच्या किंवा रबरच्या ट्यूबमध्ये बसून वेगात घसरत खाली येणं. आणि स्नो मोबिल म्हणजे स्नोवर चालणारी एक स्पोर्ट बाईक असते, जिच्यावरती आपण पूर्ण डोंगराच्या शिखरापर्यंत जाणार आहोत. हे तिकडे रोडच्या कडेला तुम्हाला बर्फाची नदी दिसतीये, पूर्ण फ्रीज झाली लिटरली ती. थांब ना, मला जायचंय. तर आपण आता रोडच्या साईडला या बर्फाच्या नदीजवळ थांबलोय. तुम्ही बघू शकताय, वरती पूर्ण बर्फाचा थर साठलाय आणि खालून नदी एकदम शांतपणे वाहते. सकाळचे 8 वाजलेत आणि इतकं सुंदर वातावरण झालंय, एकदम फ्रेश वाटतंय. आणि आता मी या बर्फावरनं चालणार आहे. आता इकडे इकडे ये ना. माझ्या वजनाने क्रॅक गेलं, त्याला क्रॅक गेली रे. आणि इथून आता आपण निघतोय, कारण आपल्याला ॲडव्हेंचर पार्क मध्ये पोहोचायचंय लवकर, कारण तिथे आपली 9 वाजताची बुकिंग आहे. आणि आता आपण येऊन पोहोचलो आहोत कोलोरॅडोच्या ॲडव्हेंचर पार्क मध्ये. तिकीट्स आणि हेल्मेट्स घेतल्यानंतर इथून आता आपण आपल्या ट्यूब्स घेणार आहोत आणि वरती समोर त्या टेकडीवर जाणार आहोत. एवढ्या बर्फात डोंगर चढायचा म्हणजे नक्कीच अवघड काम असणार, म्हणूनच त्यांनी डोंगरावर जाण्यासाठी हा स्लायडिंग बेल्ट दिला आहे, ज्यावर आपण जाऊन फक्त उभं राहायचंय, जसा मॉल आणि एअरपोर्टवर असतो तसाच. एकदा तिकीट काढल्यावर पुढच्या 1 तासामध्ये आपल्याला हवे तेवढ्या वेळा आपण स्नो ट्युबिंग करत वरून खाली येऊ शकतो आणि पुन्हा वरती जाऊ शकतो. आणि हा बेल्ट असल्यामुळं वरती जाण्याचे कष्ट आणि वेळ बराचसा वाचतो. आणि आता आपण वरती येऊन पोहोचलोय, जिथून आपण करणार आहोत स्नो ट्युबिंग. हा आहे स्नो ट्युबिंग करण्यासाठीचा रॅम्प आणि इथून आता आपण घसरत खाली जाणार आहोत. आणि मला खाली बघूनच आत्ताच भीती वाटायला लागली आहे. इथे काही लोक अशा 8-10च्या ग्रुपनेही ट्युबिंग करतायत, काही सिंगलही करतायत. आणि मला यांचे आवाज ऐकून अजून जास्त भीती वाटतेय. ओके, हा छोटा मुलगा करू शकतो तर मी पण करू शकते. जय माता दी.
तर ही होती माझी रिॲक्शन आणि राहुलची रिॲक्शन पाहिली एकदम शांत. आणि आता आम्ही जाणार आहोत दुसऱ्या ग्रँड ॲडव्हेंचर पार्कमध्ये, जिथे आपण करणार आहोत स्नो मोबिलिंग. तर आता आपण येऊन पोहोचलो आहोत दुसऱ्या ॲडव्हेंचर पार्कमध्ये, जिथून आपण सुरू करणार आहोत आपली स्नो मोबाईल टूर. तर ही अशी असते स्नो मोबाईल, किंवा यालाच स्किडू असंही म्हणतात. ही ऑलमोस्ट आपल्या स्पोर्ट बाईक सारखीच दिसते, पण हिला चाकं नसतात. तर पुढे चाकाऐवजी असतात 2 स्कीज आणि पाठीमागच्या चाकाऐवजी असतो असा रोलिंग बेल्ट, सो दॅट ही बाईक बर्फावरनं आरामात चालू शकेल. बाकी ही चालते तसं पेट्रोलवरतीच. तर हे आहेत आपले टूर गाईड आणि ते आपल्याला स्किडू बद्दलची पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहेत. Yes, there will be magic in this tour. And it goes something like this. Real easy to start. You don't have to be doing anything fancy. To turn off your machine, just hit the red button down. अशी खूप सारी इन्फॉर्मेशन घेऊन आपण आपल्या गाईड सोबत निघालो आहोत जंगलातनं डोंगराच्या शिखरापर्यंत जायला. जेव्हा तुम्ही पर्वतावरती चढत असता आणि समोरून उतारावरनं जर बाकी स्किडूज येत असतील, तर तेव्हा साईडला थांबून त्यांना असा रस्ता द्यायचा असतो, बिकॉज एवढ्या बर्फामध्ये स्किड होण्याचे चान्सेस जास्त असतात. आणि आता आपण ऑलमोस्ट या पर्वताच्या शिखरापर्यंत येऊन पोहोचलोय आणि इथून आपल्याला आजूबाजूच्या सगळ्या पर्वतांची शिखरं दिसतायत आणि त्यावर असणारे पाईनचं जंगल आणि ते धुक्यामध्ये झाकलं गेलंय, ते इतकं सुंदर दिसतंय. पण अजून थोडंसं पुढे गेल्यानंतर मात्र आजूबाजूचं काहीच दिसत नव्हतं. स्नोचं वादळ येणार होतं, त्याच्यामुळे ऑलमोस्ट सगळीकडची व्हिजिबिलिटी खूप कमी झाली होती आणि समोर गाडी चालवण्यासारखी परिस्थिती राहिलेली नव्हती. त्याच्यामुळे आमच्या गाईडने आम्हाला सगळ्यांना युटर्न घ्यायला सांगितले आणि आता आपण पुन्हा रिटर्न जायला निघालोय. हे लोकही मे बी स्कीइंगसाठी आले होते, बट वादळात अडकण्याची शक्यता असल्यामुळे ते आता स्नोमोबिल्सकडे लिफ्ट मागतायत. आणि एका रायडरने त्यांना लिफ्ट दिलीही आणि सेफ ठिकाणापर्यंत पोहोचवलंही. ही आहे स्नोमोबिलची ऑफ रोड ॲडव्हेंचरस ट्रेल आणि ही पूर्ण घनदाट जंगलातनं जातीये. तुम्ही बघू शकताय खूप अरुंद रस्ते आहेत आणि आजूबाजूला फक्त पाईनची झाडं आहेत, जी पण पूर्ण बर्फामध्ये झाकली गेली आहेत, जे की खूप सुंदर दिसतंय. प्लस काही झाडांवरती बर्फाच्या वजनामुळे मधी मधी अशा कमानी तयार झाल्या आहेत, ज्यांच्या खालून जाताना मजा येते. या एका लास्ट ॲडव्हेंचरस टर्न नंतर आपली ही टूर संपतीये, कारण आपण जाऊन पोहोचतोय आपण जिथनं टूर सुरू केली होती त्या स्नोमोबिलच्या ऑफिस जवळ. हो, ही टूर तर संपतीये, पण ॲडव्हेंचर अजून संपलेलं नाहीये, कारण स्नो स्टॉर्म ऑलमोस्ट सुरू झालंय
आणि दुपारचे 4 वाजलेत फक्त. रोडवरची कंडिशन बघा, इतका अंधार झालाय की गाडीच्या लाईट्स ऑन ठेवल्याशिवाय तुम्ही ड्राईव्ह करू शकणार नाहीये. आणि अशाच कंडिशन्समध्ये आम्हाला ड्राईव्ह करत अजून घरी जायचंय. तर तुम्हाला आजचा आपला हा ॲडव्हेंचर डे कसा वाटला मला नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि फॅमिली मेंबर्स सोबत नक्की शेअर करा. आणि जर अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण मी येत आहे लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत पाहत राहा आपला चॅनल फंडोरा.